दशावतारातल्या प्रयोगातली कुठली एक एखादी अविस्मरणीय आठवण? अविस्मरणीय क्षण म्हणजे माझी मुलगी तन्वी निळकंठ सावंत पहिल्यांदाच नाटक बघू केलेली. नाटक होता आमच्याच गावात, संयुक्त नाटक होता, इंद्रजित सुलोचना विवाहवना. मी त्यात सुलोचना ही भूमिका केलेलं आहे. आणि मी ज्यावेळी स्टेजवर एंट्री केलंय त्यावेळी मी न बोलताच माझ्या मुलीन माका ओळखल्यान आणि पप्पा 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 म्हणून हाक मारूक लागला. त्यावेळी डोळ्यातून आनंद अश्रू येले की माझ्या लेकीन माका कधीही न बघता पहिल्यांदा बघितल्यान आणि ओळखल्यान आणि इतर माणसांचा विचार न करता स्वतःच्या बापाचा विचार करून त्यांना आपल्या बापाशी बापाक ओळखला आणि हाक मारली. ह्योच अविस्मरणीय क्षण माझ्या जीवनातलो.